नमस्कार, रुचकर मेजवानी मी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आपण नेहमी भेंडी म्हटली की परतलेली भेंडी करतो, तर आज मी तुम्हाला भेंडीचा एक वेगळा प्रकार दाखवते, भेंडी मसाला। सुरुवात करूया। सगळ्यात प्रथम आपण भेंडी फ्राय करून घेतोय, त्यामुळे भेंडी काय करायची, अशी इथून 4 अशी स्लिट मारायची आणि आपण ती डीप फ्राय करायची। बघूया तेल तापलंय का। तेल तापलेलं आहे। आपण ही जी सगळी भेंडी म्हणजे साधारण मी 150 ग्रॅम भेंडी घेतली, ती आपण सगळी तळून घेऊया, म्हणजे त्यातला चिकटपणा जो आहे तो निघून जाणार आहे। ही भेंडी झालेली आहे, आपण आता ही काढून घेऊया। एकदम लालसर नाही करायची आहे, अगदी सोपी आहे ती करायला। आपण आता हे बाजूला ठेवूया, एक बाउल घेऊया, गॅस बंद करूया आणि थोडं शिफ्ट करूया। हे तेल जे ते इथे ठेवूया आणि हा जो फ्राय पॅन आहे तो आपण इथे ठेवूया। आता आपण काय करायचं आहे, इथे मी एक कांदा आणि टोमॅटो घेतलाय, मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलंय, पेस्ट आहे ती घेऊया। दही साधारण 4 टेबलस्पून, 1 टीस्पून धना जिरा पावडर, 1 टीस्पून किचन किंग मसाला आणि 1 टीस्पून रेड चिली पावडर, मीठ चवीप्रमाणे। गॅस सुरू करूया आणि इथे जे गरम गरम तेल आहे आपण तेच घेऊया, साधारण 2 टेबलस्पून, आणि त्यात आपण घालूया 1 टीस्पून आलं आणि लसूण क्रश। मसाला आहे त्यामुळे थोडंसं तेल जास्त घालायचं आहे। आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे। आपण जे टोमॅटो आणि कांदा ग्राइंड करून घेतला होता, दही होतं, त्याच्यानंतर धना जिरा पावडर, किचन किंग मसाला आणि रेड चिली पावडर आणि मीठ, हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे। ही जी पेस्ट आहे आपण ती ह्यात घालतोय, थोडीशी परतून घ्यायचं आहे। टोमॅटो आणि जे आपण पेस्ट घातलेली ती छानपैकी करून घ्यायची आहे। हा मसाला होण्यासाठी आपल्याला 5 ते 10 मिनिटं लागणार आहेत, त्यामुळे वाट बघायची। हा मसाला झालेला आहे, आजूबाजूने तेल सुटलेलं आहे। तर आपण काय करणार, आपण ही जी भेंडी केलेली आहे फ्राय ती ह्यात घालूया, मिक्स करूया। छान असा सुगंध सुटला इथे। याच्यावर झाकण देऊया आणि 5 मिनिटं वाट बघायची। 5 मिनिटं झालेली आहेत, छानपैकी असं तेलाचा तवंग आलेला आहे। भेंडी मसाला तयार आहे। गॅस बंद करूया। आपण आता हे काढून घेऊया। आणि ह्यावर थोडीशी कोथिंबीर। गरमागरम भेंडी मसाला आणि त्याच्याबरोबर मस्तपैकी बटर नान, क्या बात आहे। तुम्ही हा बेत घरी करायचा आहे, मला कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।